2 चमचे तेल घालणार. ही बाजारात गावता इकत आणि गावी गावते फुकट. आता 2 मिनिटं भाजी वाफवणार आहे. मस्त हो, सुगंध पण येलो आणि अशी गरम गरम भाजी तुम्ही भाकरी वांडा किंवा चपाती वांडा मस्तच लागता. काटली असो, कंटोळी असो की भागला असो, नावात काय भाजी आपल्या पौष्टिक खाऊक होई या पावसाळ्यात, म्हणून ती भाजी आज आपण परब किचनवर करतो. नमस्कार, मी स्नेहा परब किचन मध्ये स्वागत करते. आणि ह्या भाजीची खासियत म्हणजे काय, माझ्या आईच्या हातची भाजी आहे ती आज मी तुमका परब किचनवर दाखवते. ही आपली मराठी भाषेत मानक गेला त्या का म्हणतात कंटोळी, आमच्या देवगड साईडला काटली म्हणतात, काय काय लोक गोड कारली पण म्हणतात, आणि आमची आई ती म्हणतात भागला, पण हे का म्हणतात फागला फ. आणि हिची भाजी नाव काय असा हो, पण ह्याची भाजी पौष्टिक असता आणि पावसात गावली तर ती खाऊचीच असता. ह्याचे असे देठ हातीन असे मोडायचे आणि ही बारीकच घ्यायची कवळी. ह्याचे देठ मोडून घेऊन आपण ही धुवून घ्यायची आणि अशी नितळत ठेवायची. मी धुतलंय पण तुमका दाखवची होती ना, म्हणून मी आता त्याचे देठ असे काढतय आणि परत असे धुवून घेतले. आणि चिरूची कशी ती मी तुमका दाखवतले. ज्याचं नाही देठ निघत हातान, कवळी असली तर सहज निघता, नाही निघत तो असो आडाळ्यावर आपण कापून घेऊया. ही अशी मधून चिरायची आणि ही चिरली की बघायची बिये ह्याचे कवळे आहेत, मग हे काढायचे नाही. तुम्ही गोल पण चिरू शकतास. आता अशी पातळ उभी चिरलास तरी चालत. हे बघा अशी ही बारीक बारीक आहेत ना, ही कवळी आहेत, याचे बिये नाही काढले तरी चालतात. याचे काटे असतात ते एवढे काय हे लागणार नाही आणि शिजल्यावर ते काटे नरमच पडतात. पण मी लहान होते ना तेव्हा माका काय वाटा शंकराच्या पिंडीवर घालतात तर फूल. आता त्याला कळलं की ही भाजी असता. हे असं आहे ना, याचे बिये चमच्याच्या साह्याने असे काढूक होईल, कारण हे बिये शिजणत नाही. ही दिसतात कारल्यासारखी पण भाजी कडू अजिबात होत नाही. नाही तर घाबरान तुम्ही आणशाल नाही आणि खाशाल नाही. ह्याची गोड कारली म्हणून नाव आहे का. तसेच काटे असतात हे का. मी मोठी मोठी गावली किती बाजूक ठेवते आणि बाकीची अशी तुमका आधी चिरून दाखवते. ही अशी गोल पण चिरतात पण ही आमका अशी आवडता कारल्यासारखी. आता अशा पद्धतीने मी ही सगळी भागला चिरून घेते. ही आहे ना अशी भुतूर असं चमचो घालायचं उलट्या साईडने आणि हे बिये आपण काढून टाकायचे. असे बिये काढून टाकायचे, हे बिये शिजणत नाही आणि ह्या आपण भाजीत घालायचा. हे फेकायचे. हे जरा शिजूक हे असतात कारल्याच्या बियेसारखे. आता मी ही भाजी छान बारीक चिरून घेतलंय, जशी आपली कारली चिरतात तशी मी तुमका दाखवलंय. पण ही भाजी आमका आईच्याच हातची आवडता फोडणेक. गावापासून तिने एकदा केल्यान त्याची चव मस्तच लागलेली, म्हणून मी ही फोडणेक आईक करूक सांगतलंय आणि नंतर मग ती भाजी मी बघतोय. गॅस पेटवता आणि कढई ठेवलं, नॉनस्टिक कढईच घेतलं आम्ही. ही आता कढई तापली आहे. 2 चमचे तेल घालणार. मोठे 2 चमचे तेल घालता. तेल तापला. आता लसणीचे 7-8 बाकळे आम्ही चिरून घेतलं. तिका चिरून बिरून दिला की ती आपली घालता फोडणे. शेवटी म्हणतात ना जुन्या माणसाच्या हाताची चव ती चव. आता एक कांदो घालतलं ना, कांदा घालते आता. 4 मोठे कांदे घेतलंय मी. या भाजीत कांद्याचाच मारो जास्त होयो. भरपूर आयर्न असता आणि भरपूर पौष्टिक असता, म्हणून पावसाळ्याचं गावली तर खायची. मग ती मुंबईत असा की गावी असा. बाजारात आता गावता ही भाजी होय ना गे. ही बाजारात गावता इकत आणि गावी गावते फुकट. कांदो वाईस मऊसर शिजून घेता ती परतून. कांदा झाला. कांदो आणि लसूण मस्त लाल होतील या. आता ह्याच्यात मसालो टाकतली. 2 चमचे मसाला आहे. 2 चमचे मसालो घातल्या ना ती ना की त्या ह्या भाजीत खोबऱ्याचं पण मारो जास्त व्हायो, मग एवढी काही तिखट लागणार नाही. आणि ह्यो आपलं मालवणी मसालो हा घरी केलेलो मसाला सुद्धा तेलात कांद्यात ती परतून घेता. ही धुवून चिरून चांगली निथळून घेतलेली आहे भाजी मी, ती आता ही फोडणीत घालता. आणि अगदीच जर तुमका सुकी वाटली तर ह्याच्यावर पाण्याचा अपकारो मारायचो, पण ही भाजी वाफेवरच शिजवायची असता. हिची ढवळून पूर्ण झाली आहे हिची. ढवळून झाली. आता ही पसरून ठेवतली अशी चमच्यान बघा सर्वत अशी पसरून ठेवता.
आणि मग ह्याच्यावर आता झाकण ठेवून ही 5-7 मिनिटं लागतली ना गे. होय, 5-6 मिनिटं ही शिजाक लागतली. आता ढाकणं ठेवणार आहे. आता तिनं गॅस बारीक केल्या ना आणि झाकण ठेवल्या ना आणि आता ही 10 मिनिटं तरी म्हणता वाफेवर शिजूक वయ్या. तिने काय पाण्याचा हापकारो मारल्या नाही हा. ती म्हणता शिजतली. कवळी होती ना. ही आता उकळते ढाकली आणि ढवळणार. मस्त सुगंध येता. काय काय लोक मीठ टाकून मळतात पण ना गे. आणि नाही मळली कवळी असली तरी चालतात ना. मळल्याची पण भाजी चालतात, हा. ही पण भाजी चालतात. मळली तर उत्तमच असतात, पण आम्ही मळली नाही. कवळी होती ना म्हणून मळलं नाही. आता ही त्याच्यात मीठ घालतली. मी पाणी मारत नाही. आता 2 मिनिटं भाजी वाफवणार आहे. भागलाची भाजी करू एकदम सोपी, कारल्याच्या भाजी सारखीच. पण बघा आता ती इली आणि फोडणीत घातल्या, सगळी तयारी करून दिली. अशी झटपट होता ही भाजी. आता ह्याच्यात काय राहिला, खोबरा आणि कोथिंबीर, की आपली भाजी झाली. फक्त शिजूकच ती का 10 मिनिटं लागली. 2 मिनिटं झाली, आता उकळतोय. शिजली आहे काय बघतली ती आता. माका तर वाटता परतता तेव्हाच की ती शिजली आहे. तरी पण आपली चमच्यावर घेऊन ती आपली मोडून बघता. ही मस्त शिजली आहे भाजी. अशी तुम्हाला मोडून दाखवते बघा. भाजी शिजली, मस्त शिजली. मस्त मऊ शिजली. तिने मगाशी सांगितलं 10 मिनिटं ती वाफेवर बरी शिजतली. आता ती पुरी अर्धी वाटी खोबरा घेतल्या ना, नारळाची अर्धी वाटर खोबरा घालतली आणि भरपूर सारी कोथिंबीर. आधी खोबरा घालून ढवळता. मस्त खोबरा तिने सर्वत्र आता परतून घेतल्या. आता भरपूर सारी कोथिंबीर घालता. कोथिंबीर घालताय, अशी शिवरून असं करून ठेवते पुसून आणि ढाकण ठेवणार. आता ही आपली कंटोळ्याची रानभाजी मस्तपैकी झाली आहे. मस्त हो सुगंध पण येलो आणि अशी गरम गरम भाजी तुम्ही भाकरी वांडा किंवा चपाती वांडा मस्तच लागता. अशी पौष्टिक रानभाजी तुम्ही ह्या पावसाळ्यात नक्की करा. गावली तर सोडायची नाही हा. मी सांगते मनान. आणि होय, परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचा. बाजूक बेल आयकॉनचा बटन पण आता पण दाबूचा असा हा. त्यांना तुमका माझी रेसिपी इली की लगेच कळतला. आणि होय, नेहमी हसत रवा, खात रवा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत रवा.